बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारनं तुर्तास थांबवली आहे. राज्य शासनाच्या महिला व बालकल्याण विभागानं हा निर्णय घेतलाय. मात्र 2,34,00,000 महिलांच्या बँक खात्यावर नोव्हेंबर महिन्याचा आगाऊ हप्ता जमा झाला असल्यानं निवडणूक आयोगाला लाडक्या बहिणींनी गोंगारा दिलाय. आता केवळ 10,00,000 महिलांच्या खात्यात अद्याप हप्ता आलेला नाही. मतदारांवर आर्थिक लाभ देऊन प्रभाव टाकणाऱ्या योजना ताबडतोब थांबवल्या जाव्यात अशा सूचना मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयातून सर्व प्रशासकीय विभागांना आज पुन्हा देण्यात आल्या. आर्थिक लाभ देणाऱ्या कोणत्या योजना आहेत याचा पुन्हा आढावा घेण्यात आला. मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी सर्व विभागांकडे याबाबतची विचारणा केली आहे. यावेळी महिला व बालकल्याण विभागाची लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ देत असल्याकडे आयोगातील अधिकाऱ्यांनी लक्ष वेधले. विभागाकडून या योजनेची माहिती मागवण्यात आली आहे. विभागानं या योजनेसाठीचे निधी वितरण 4 दिवसांपूर्वी थांबवल्याची माहिती आयोगाला दिली आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे तुर्तास थांबवण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार निवडणुकीच्या आदर्श आचारसंहिता कालावधीत कोणत्याही शासकीय योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करता येत नाही. त्यामुळे आचारसंहिता सुरू असल्यापर्यंत योजना दूतांमार्फत कोणत्याही प्रकारचे प्रचार प्रसिद्धीचं काम करता येणार नाही. सद्यस्थितीत योजना दूतांमार्फत प्रसार प्रसिद्धीचे कोणतेही काम नसल्यानं त्यांना कोणत्याही प्रकारचा आर्थिक मोबदला दिला जाणार नाही. या संदर्भात जिल्हास्तरीय अंमलबजावणी यंत्रणांनाही सूचना देण्यात आल्यात असं स्पष्टीकरण विभागानं दिलं आहे.